देशातलं श्रीमंत देवस्थान असलेल्या तिरुपती बालाजी मंदिराला सोनं आणि हिऱ्यांचे हात देण्यात आले. आंध्र प्रदेशच्या तिरुमलातल्या एका भाविकानं 3 कोटींचे सोने आणि हिऱ्याचे हात देवाला अर्पण केलेत. नवस फेडण्यासाठी त्यानं हे दान केलं. ख्रिसमस सण जवळ आलाय. यानिमित्तानं केरळची राजधानी तिरुअनंतपुरम शहरात लगबग सुरू आहे. येशूंच्या जन्मोत्सवाच्या देखाव्यापासून ते ख्रिसमस ट्रीपर्यंत अनेक वस्तू बाजारात मिळतात. मागच्या वर्षी कोरोनामुळे ख्रिसमस दणक्यात साजरा झाला नाही. यंदा चांगला व्यवसाय होण्याची अपेक्षा व्यापाऱ्यांना आहे. मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान जीव गमावलेल्या 42 पैकी 22 जणांच्या नातलगांना एसटी महामंडळात नोकरी दिली अशी माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपेंनी दिली आहे. तर इतर 20 आंदोलकांच्या कुटुंबियांना नोकरीचा अधिकार राखीव ठेवला असल्याचं टोपेंनी सांगितलं. दरम्यान मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 10 लाखांची आर्थिक मदतही देण्यात आली आहे. नाशिक महापालिकेपाठोपाठ नाशिक जिल्हा परिषदेच्या पहिलीपासूनच्या प्राथमिक शाळा उद्यापासून सुरू होणार आहेत. त्यामुळे पूर्ण नाशिक जिल्ह्यातल्या पहिलीपासूनच्या शाळा सुरू होण्याचा मार्ग मोकळा झालाय. प्रत्येक माध्यमांच्या शाळांमध्ये मराठी सक्तीच्या कायद्याची अंमलबजावणी करण्यास शिक्षण विभागाला अपयश आलंय. केंद्रीय आंतरराष्ट्रीय शिक्षण मंडळांच्या एकूण 1,646 पैकी फक्त 531 शाळांनीच मराठी विषय शिकवायला सुरुवात केली आहे. म्हणजेच 50% शाळांनी राज्य सरकारच्या आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. बहिणाबाईंची जात्यावरची ओळ म्हणजे